हाय गाईज, व्हॉट्सअप, वेलकम बॅक टू माय चॅनल. मी सायली आणि आज आपण बघणार आहोत स्टेप बाय स्टेप कुठलाही ड्रेस किंवा साडी कशी स्टाईल करायची ते. सो मी काही खूप मोठी स्टायलिस्ट नाही किंवा प्रोफेशनल स्टायलिस्ट सुद्धा नाही, पण मी खूप वर्षानुवर्ष माझे स्वतःचे कपडे स्टाईल करतेय आणि कॉम्प्लिमेंट्स मिळवतेय. त्यामुळे मला असं वाटतं की मी इलिजिबल पर्सन आहे तुम्हाला स्टायलिंगवर टिप्स देण्यासाठी. सो आता व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये मी ही टोमॅटो रेड कलरची साडी स्टाईल केलेली आहे. सो मी तुम्हाला सांगते स्टेप बाय स्टेप मी काय काय विचार करत ही साडी स्टाईल केली किंवा हा लुक अचीव केला. सो सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला ही साडी दाखवते. सो ही शिफॉनची टोमॅटो रेड कलरची साडी आहे, ज्याला एकदम छोटी गोल्डन बॉर्डर आहे. सो आता यामध्ये स्टायलिंग टिप नंबर 1 आहे की तुम्ही कुठल्या ऑकेजनला चाललेला आहात हे तुम्ही लक्षात घ्या आणि त्याप्रमाणे स्टायलिंग करा. सो मी ही साडी स्टाईल केली, ती अतिशय छोट्या ऑकेजनसाठी, छोट्या फंक्शनसाठी स्टाईल केलेली होती. ॲक्च्युली फंक्शन सुद्धा नव्हतं, मला एका ठिकाणी नवरात्रीसाठी जायचं होतं, नमस्कार करायला, दर्शन घ्यायला, आणि तिथे मला ड्रेसअप होऊन जायचं होतं छान. अगदी खूप बॉडी मेकअप किंवा बॉडी ज्वेलरी घालायची गरज नव्हती, कारण असं कुठली पार्टी किंवा असं कुठलं मोठं फंक्शन नव्हतं, पण दुसऱ्यांच्या घरी सणाच्या दिवशी जायचं होतं, त्यामुळे मला प्रेझेंटेबल दिसायचं होतं. सो मी ही साडी सिलेक्ट केली. आता या साडीचा कलर टोमॅटो रेड असल्यामुळे ही साडी स्वतःच एक स्टेटमेंट साडी आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की जर एखाद्या छोट्या ऑकेजनसाठी जर आपल्याला ही साडी स्टाईल करायची असेल तर त्यावर खूप सारी ज्वेलरी किंवा खूप गोष्टी घालण्याची गरजच नाही, कारण मग त्या साडीची ब्युटी कुठेतरी दिसणार नाही किंवा कमी होईल. सो म्हणून ऑकेजन लक्षात घेऊन मी याच्यावरती ब्लॅक ब्लाउज घालायचं ठरवलं. सो मी जर ही साडी कुठल्या सणासाठी किंवा कुठल्या मोठ्या फंक्शनसाठी, कुठल्या पार्टीसाठी स्टाईल करत असते तर त्याची गोल्डन बॉर्डर लक्षात घेऊन नक्कीच मी ती साडी एखाद्या गोल्डन ब्लाउज सोबत पेअर केली असती. पण आज ओकेजन छोटं होतं, मला खूप अगदी भडक असं काही करायचं नव्हतं, म्हणून मी यासोबत ब्लॅक कलरचं ब्लाउज सिलेक्ट केलं. सो माझ्याकडे ब्लॅक कलरचं एक स्लीवलेस ब्लाउज आहे. तुम्ही जर माझा मकर संक्रांतीचा व्हिडिओ बघितला असेल ज्यामध्ये मी ब्लॅक साड्या स्टाईल करून दाखवल्या, तर त्या व्हिडिओमध्ये मी हे ब्लॅक कलरचा स्लीवलेस ब्लाउज घातलं होतं. सो मी सुरुवातीला हे ब्लाउज घालायचा विचार केला, पण परत एकदा अगेन ही साडीच स्टेटमेंट असल्यामुळे अजून ह्याच्यासोबत फॅन्सी स्लीवलेस ब्लाउज घालायचं आणि ब्लाउज पण उठून दिसेल आणि साडी पण उठून दिसेल अशा ओकेजनसाठी मी जाणार नव्हते. मला थोडंसं साडीच टोन डाऊन करायची होती, साध्या ऑकेजनसाठी ॲप्रोप्रिएट करायची होती, म्हणून मी एक ब्लॅक क्रॉप टॉप यासोबत पेअर करायचं ठरवलं. सो हा ब्लॅक क्रॉप टॉप जरी असला तरी ह्याची उंची पोटापर्यंत होती आणि त्याला ब्लाउजचा फील येत नव्हता. साडी ट्रान्सपरंट असल्यामुळे ते थोडंसं विचित्र दिसत होतं. त्यामुळे मी काय केलं की इनर वेअरमध्ये खालच्या स्ट्रॅपमध्ये मी तो टॉप खोचला आणि त्यामुळे एकदम त्याला ब्लाउज सारखा लुक आला, फाईन लुक आला आणि साडी ट्रान्सपरंट होती, त्याच्यामुळे ते छान सुद्धा दिसायला लागलं. सो आता आपण वळूया ज्वेलरीकडे. सो यावरती मी छान गोल्डन नेकलेस आधी घालणार होते, पण मग परत तसंच मी जे पहिल्यापासून बोलतीये की मला अजून ॲम्पअप करायची नव्हती साडी किंवा मला माझी ज्वेलरी फ्लॉन्ट करायची नव्हती, लुक एलिव्हेट करायचा नव्हता, तर सटल लुक ठेवायचा होता, म्हणून मी गळ्यातलं स्किप केलं आणि हे हेवी इयरिंग्स घालायचं ठरवलं. हे इयरिंग सुद्धा तुम्ही जर माझा दिवाळीचा व्हिडिओ, मागच्या दिवाळीचा व्हिडिओ ज्यामध्ये मी साडी स्टाईल केली होती त्यामध्ये लेयर्ड नेकलेस बघितला असेल तर ते यासोबत मिळालेले इयरिंग्स आहेत. हे इयरिंग्स मी या साडीसोबत ॲक्सेसराईज करण्यासाठी यूज करायचं ठरवलं. सो हे झाले इयरिंग्स.
नंतर मी बांगड्या घालायच्या ठरवल्या. यामध्ये सुद्धा पूर्ण रेड बांगड्या हातभर न घालता मी त्यातल्या काही ज्या रेड बांगड्या होत्या त्या थोड्याशा हलक्या फिक्कट रंगाच्या ठेवल्या. सो पर्पज त्याचा अगेन की साडीपेक्षा ओव्हर पॉवरिंग कुठलीही ॲक्सेसरी व्हायला नको यासाठी. आणि शेवटी टिकली मी लावली एकदम छोटीशी खड्याची. सो यामध्ये मेकअप सुद्धा मी काही केलेलं नाहीये, फक्त मी रेड लिपस्टिक लावली. रेड लिपस्टिक या रेड साडीला मस्त कॉम्प्लिमेंट होतीये मला असं वाटतंय. आणि हा पूर्ण लुक असा मी स्टेप बाय स्टेप क्युरेट केला. सो कुठलाही लुक तयार करताना, कुठलाही लुक हेड टू टो ठरवताना आपण हा विचार करायचा असतो की आपण कुठल्या ओकेजनसाठी ही साडी किंवा हा ड्रेस स्टाईल करतोय. मग तो ड्रेस स्टेटमेंट असला तरी, तो ड्रेस सिंपल असला तरी, आपल्याला जर ओकेजन माहिती असेल तर त्याप्रमाणे आपण वेगवेगळ्या ॲक्सेसरीज वापरून तो ॲम्प अप करू शकतो, तो सटल ठेवू शकतो किंवा तो टोन डाऊन करू शकतो. तर याच सगळ्या टिप्स मला तुम्हाला सांगायच्या होत्या. आता मी तुम्हाला दाखवते फायनल प्रॉडक्ट म्हणजेच फायनल लुक. आय होप तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि मी आज जे काही सांगितलं त्याचा तुम्हाला तुमचे कपडे, तुमच्या साड्या स्टाईल करण्यासाठी उपयोग होईल. सो जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि मला फेसबुक आणि इंस्टाग्रामवर नक्की फॉलो करा. जर तुम्ही मला तिथे फॉलो करत नसाल तर तुम्ही खूप गोष्टी मिस करताय, कारण मी रोज त्याच्यावर काही अपडेट्स टाकत असते, रील्स टाकत असते, माझे फोटोज टाकत असते. सो यू शुड डेफिनेटली फॉलो मी देअर. परत भेटूया पुढच्या आठवड्यात अशाच एका नवीन वेगळ्या व्हिडिओ सोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.